Hey channel, welcome to my guys. Hey, welcome channel to my guys. Hey guys, channel to my welcome. One hour later. प्रभात मित्रांनो, आजचा नवीन दिवस आणि आपण निघालो एका नवीन राईडला. आणि आज आपण आलो आहे लोणावळ्याला. आणि लोणावळ्याला आपण थांबणार आहे झोडियाकमध्ये. तुम्हाला एक झोडियाकचं रूम टूर दाखवतो. झोडियाक हॉटेल आहे जे ते हायवेच्या जवळच आहे. मेन रोड आहे हायवेचा लोणावळा. आणि तिकडे भुशी डॅम आहे. आणि मेन रोडमधून आत आलात असा रूट आहे आज जायचा. आणि ते झोडियाक हॉटेल आहे. हे आहे ते झोडियाक हॉटेल आहेत. वरती त्यांचेच ओनर राहतात. आणि त्यांचे लोगो. आणि इथून पार्किंग पण आहे चांगली, खूप मोठी. हे केअरटेकरसाठी आहे हे वालं. तुम्हाला काय पाहिजे असेल डिटेल्स तर सुभाषला कॉल करा तुम्ही. आणि असे रूम आहेत 1, 2, 3, 4 आणि 5 असे रूम आहेत. आणि आपली रेड डील उभी आहे. आज रूम आहेत असे. रूम तुम्हाला रूम टूर देतो एकदा. रूम खूपच चांगला आहे बघायला गेलात तर. असा रूम आहे. वॉशरूम्स पण खूप चांगले आहेत त्यांचे. वॉशरूम क्लीन आहेत सर्व. आणि 5 रूम आहेत. 2 AC वाले आणि 2 नॉन AC. तिकडले दोन AC वाले आणि बाकीचे 3 नॉन AC आहेत. आणि जर तुम्हाला बजेट फ्रेंडली हॉटेल पाहिजे असेल तर लोणावळ्याला तर झोडियाकमध्ये येऊन तुम्ही स्टे करू शकता. थोडं कॉस्टली नाही, नॉर्मल आहे. 1400 रुपये काहीतरी प्राईज आहे एका रूमची. तुम्ही इकडे स्टे करू शकता. इकडले केअरटेकर आणि सर्व चांगले आहेत. आणि ओनर आहेत ते वरतीच राहतात. आणि केअरटेकरचं नाव आहे सुभाष. त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट, मी तुम्हाला व्हिडिओचा बनवला त्याच्यात कॉन्टॅक्ट नंबर आहे, त्याला तुम्ही विचारू शकता. Okay.